नमस्कार, पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण खोबर न वापरता इडली डोसासाठीची चविष्ट चटणी बनवणार आहोत। त्याकरिता मी इथे एका गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे। त्यामध्ये आपण एक छोटा वाटी शेंगदाणे घालू आणि हे शेंगदाणे आपण 4 ते 5 मिनिटे हे शेंगदाणे आपण लो टू मीडियम फ्लेमवर छान खरपूस भाजून घेऊया। इथे हे आपले शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत। आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊ। मी शेंगदाणे काढून घेतलेत आणि याच पॅनमध्ये आपण 2 ते 3 थेंब तेल घालून घेऊ। तेल छान तापलं की यामध्ये 1/2 चमचा हरभऱ्याची डाळ घालू, त्याचबरोबर 1/2 चमचा उडदाची डाळ, त्याचबरोबर 1 हिरवी मिरची देखील घालूया आणि हे डाळी आपण लो टू मीडियम फ्लेमवर छान भाजून घेऊ। इथे या डाळी छान भाजून झालेल्या आहेत। आता आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊ। इकडे आपले शेंगदाणे देखील छान थंड झालेले आहेत। आता एक मिक्सरचं भांड घेऊन त्यामध्ये हे शेंगदाणे काढून घेऊया। त्याचबरोबर आपण भाजलेल्या डाळी देखील घालून घेऊ। इथे मी 1/2 इंच चिंच घालत आहे, याने आपल्या चटणीला चव छान येते। चवीप्रमाणे मीठ घालूया आणि थोडं थोडं प्याचं पाणी घालत मिक्सरला याचं अतिशय बारीक असं वाटण बनवून घेऊ। आता तुम्ही बघू शकता मी याचं अतिशय बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे। असंच वाटण आपल्याला चटणीसाठी पाहिजे। आता एक बाउल घेऊन यामध्ये ही चटणी काढून घेऊ। आता इथेही आपली चटणी बनवून तयार आहे म्हटल्यावर आपण नक्कीच याच्यासाठी तडका बनवून घेऊ। त्याकरिता मी गॅसवरती एक पॅन तापवत ठेवलेलं होतं। यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेऊ। तेल छान तापलं की यामध्ये 1/2 चमचा मोहरी घालूया। साऊथ इंडियन चटणीमध्ये जिरं घातलं जात नाही, त्यामुळे मी जिरं घातलेलं नाही। मोहरी छान तडतडली की यामध्ये 1/2 चमचा चण्याची डाळ घालू, त्याचबरोबर 1/2 चमचा उडदाची डाळ देखील घालूया। 10 ते 12 कढीपत्त्याची पानं। आता सर्वात शेवटी लाल मिरची घालून आपला हा खमंग असा तडका बनवून घेऊ। इथे आपली फोडणी बनवून तयार आहे। ही फोडणी आपण आपल्या चटणीवर घालूया आणि तडका चटणीमध्ये छान मिक्स करून घेऊ। आता इथेही आपली खोबऱ्याचा वापर न करता साऊथ इंडियन चटणी बनून तयार आहे। इडली असो वा डोसा, अप्पे असो वा उत्तप्पम किंवा असो वडा, कुठल्याही साऊथ इंडियन पदार्थासोबत अप्रतिम लागते। तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा। नेहमीप्रमाणे आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर पदार्थ रेसिपीज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत।